तुमच्या घराला तुम्ही जर महागडं लॅच लावलं असेल तर ते कितपत सुरक्षित आहे हे तुम्ही तपासून पहा, कारण एका प्लास्टिकच्या पेपरमुळे तुमचं महागडं लॅच निकामी ठरू शकतं। विश्वास बसत नाहीये ना, तर ही दृश्य पहा। तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय कशा प्रकारे हे महागडं लॅच उघडलं जाऊ शकतं आणि ते सुद्धा एका साध्या प्लास्टिक पेपरनं। तेव्हा तुमच्या घरी असं महागडं लॅच लावलं असेल तर ते तपासून पहा, कारण घरफोडे अशी शक्कल वापरून घरफोडी करू शकतात, तुमच्या घरातला किमती ऐवज चोरू शकतात। कोणत्याही मोठ्या कंपनीचा लॅच असेल तरीही त्याच्यावर डोळे झाकून कधीच विश्वास ठेवू नका। हा इशारा देण्यामागे सर्वांची सुरक्षितता हाच आमचा मुख्य ध्येय आहे। अजूनही विश्वास बसत नसेल तर पुन्हा आपण ही दृश्य पाहतोय। उलटा सीधा करो।